कोणी माझ्या बहिणी आम्ही गळा येताना घेऊन यायची एक पोती. आता आम्ही झाली लाखपती लाखपती. आता आम्ही तोरण पालखी आणलाय पालखेन असा तोंड. या पालखीतले तोंड सांगतोय करा खाता होय ते कोण. Sir, can you please put up my zipper? माझे काम घेतले गोडासू माझे काम सांगू साय. Gąbita idzie osure kami magita muito shiza hoyu Barcarca tramuroha fregi olivero mojenao कोणतो सांगपाची कोणाक रोजना सोनमातेराचे कारखाना सारिगो. अरे पिशा हे सगळे एकठांय करून दवरला ते कोणापासून कित्याक आयज फाटी तुजो आत्मो मातसो आसा. ते पॅन्ट पहिले सारखी सर्कसीतली दिसता मरे. तुगे पेंट लायक जालें ना Disgusting. होय लायक जालें ना बरें काम. And if you talk too much, I'll call the cops. Okay? कोण मरी आमकां इथे रे बाप्पा चिडवाची मोता कुडीची गेल्या हे दिस हाय होता. तुका खबर आसा हांव कोण तो? बाबा तुम्ही घराको बयसाय आनी उगडास कराय तुम्ही कोण ते? ओले कुतेल्यांचे उंटात फाटी पोट